आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज। या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ प्रोडक्शन पुणे। मराठवाड्यातील 5 जिल्ह्यांसह महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आज भूकंपाचे धक्के बसले। सकाळी 7:20 सुमारास भूकंप झाला। सौम्य धक्के आणि जमिनीमध्ये गूढ आवाजामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे। 2 ते 3 वेळा भूकंपाचे हे धक्के बसले। काही सेकंदासाठी जमीन हादरल्याने नागरिकांमध्ये गोंधळ उडाला आहे। यामध्ये व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल होत आहे। हिंगोलीतल्या माळधामणी गावामध्ये आज सकाळी भूकंपाचा धक्का जाणवल्यानंतर नागरिक भयभीत झाले। गावात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली आहे। गावातले लोक नेहमीप्रमाणे त्यांच्या कामात असतानाच अचानक आवाज झाला आणि जमीन हादरली। 3 ते 4 सेकंदासाठी झालेला हा प्रकार सुरुवातीला कोणाच्याच लक्षात आला नाही, पण जमीन हादरल्याने लोकांमध्ये गोंधळ उडाला। काही वेळाने लोकांना हा भूकंप असल्याची जाणीव झाली। छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही भागामध्ये जाणवले भूकंपाचे सौम्य झटके, तर परभणी, हिंगोली, बीड जिल्ह्यातील काही भागात सकाळी 7 वाजेच्या सुमारास धक्के जाणवले। भूकंपाच्या धक्क्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले। हिंगोली जिल्ह्यामध्ये 4.5 रिश्टर स्केलच्या भूकंपाची नोंद झाली आहे। आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज। या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ प्रोडक्शन पुणे।